घेऊ विसावा या वळणावर ह्या काव्य सिरीजमधील पुढील कविता आहे निसर्ग कवी बालकवी यांची आहे. फुलपाखरू हे नाव आहे आणि ती कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. धरून काही बरे फुलावर उडती फुलपाखरे, काल पाकळ्या रात्री निजल्या सकाळ होता, सगळ्या उठल्या आणि त्याचे का उडू लागल्या, पंख फुटून गोजिरे फुलावर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलावर उडती फुलपाखरे, हात लावता पंख फाटतील दोरा बांधुनी, पायही तुटतील घरी कशी मग सांगा जातील, दूरतयांची घरे फुलावर उडती फुलपाखरे. तरे तरेचे रंग तयांचे संध्याकाळी, जसे ढगांचे ऊन कोवळे त्यावर नाचे, दृश्य मनोहर बरे फुलावर उडती फुलपाखरे. धरून काही बरे फुलावर उडती फुलपाखरे. याही कवितेमधून कवींनी भूतदया आपणासमोर सांगितली आहे. बघा तर, हात लावता पंख पाटतील दोरा बांधून पाये तुटतील, घरी कशी मग सांगा जातील दूरतयांची घरे. ह्यामधून कवी आपणास संदेश देत आहेत की भूतदया असली पाहिजे. अगदी जीवजंतूचं रक्षण करणं हे आपलं परम कर्तव्य आहे, ह्याचं भान कवींना आहे आणि तेच त्यांनी आपणापुढे मांडलं आहे. अशाच ह्या काव्य सिरीजमधील एक मजेशीर कविता म्हणजे पतंग. ह्या कवितेमध्ये मुलांच्या आवडीचा खेळ पतंग उडवणे असून मुलं एकत्रित आल्यानंतर पतंग उडवतात. पतंग हा महोत्सव आपणास माहीत आहे. 14 जानेवारी मकर संक्रांतीमध्ये खूप लोक पतंगांची स्पर्धा असते. कोणाचं पतंग वर जातं, कोण दोऱ्याने एकाचं दुसऱ्याचं पतंग कापू शकतं, अशा प्रकारची मौज मजेची ही कविता आहे. तर मग ती मी आपणासमोर सादर करीत आहे. परंतु पुन्हा एकदा एक नम्र विनंती आहे, कविता आपणास आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला सुरुवात करूया. पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. मऊ मऊ वाळूत पाय रोवुनी देऊ झटका, दोरा ओढून पतंग जाईल वरवर चढुनी, ढगास भेटायला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला मुलांनो, पतंग उडवू चला. करू चला सुरुवात भराभर, सोडा सोडा रीळ भराभर, पतंग जाईल वरवर चढुनी, पंख नको त्याजला गड्यानो, पतंग उडवू चला, पतंग उडवू चला गड्यानो, पतंग उडवू चला. अशा ह्या छोट्याशा कवितेमधून कवींनी मुलांची मौज मजा आपणासमोर सादर केलेली आहे. तर आजच्या ह्या एपिसोडमधील ही दुसरी कविता आपणासमोर मी सादर केलेली आहे. धन्यवाद, नमस्कार, जय भारत.